जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव विजे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते. आजचा व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये पाहिलाच असेल. त्यासाठी तुम्हाला बिटली ॲप्लिकेशनची गरज आहे. काल पण याच्यावर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तसेच आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइन मास्टर आणि बिटली ॲप्लिकेशनची गरज आहे. तिथे न्यू फिल्टर्स आहेत, तिथून तुम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओ एडिट करू शकता. त्यानंतर तुम्हाला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. जर तिथून डाउनलोड नाही झालं तरीही तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तिथे पूर्ण ॲप्लिकेशन अपलोड करत असतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यानंतर तुम्हाला 9:16 हा घ्यायचा आहे, रेशो घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बिटलीवरून ॲप्लिकेशन बिटलीवरून घेतलेल्या व्हिडिओला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर इथं या पद्धतीनं इथं कटआउट लावायचं आहे. कटआउट लावल्यानंतर इथं आपला स्पेशल इफेक्ट आहे, तो इथं तुम्हाला ॲड करायचा आहे. मी इथं स्पेशल इफेक्ट ॲड करतो. अशा पद्धतीने. त्यानंतर याची रिसाईज करून अशा पद्धतीने याला फुल स्क्रीन करून घेतो. आणि त्यानंतर याची ड्युरेशन कटआउट लावला आहे तिथंपर्यंत घ्यायची आहे. त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीन करून ओके दाबायचं आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला रिसाईज करायचा आहे. 100 स्टार्ट पोझिशन अशी ठेवायची आहे, अशा पद्धतीने. आणि हा झूम आउट करायचा आहे. त्यानंतर फर्स्टला तुम्हाला इथं आपल्या चॅनलचे नाव ॲड करायचं आहे. सिम्पल व्हिडिओ आहे हा, 3 ते 4 मिनटाचा आहे. त्यानंतर इथं ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. इन ॲनिमेशन याचं ड्रॉप द्यायचं आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर आउट ॲनिमेशन आहे ते तुमच्याकडून कोणतंही करू शकता, अशा पद्धतीने मी घेतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपले एक फायनल इफेक्ट आहे, तो इथं ॲड करायचा आहे. तुम्हाला ॲटो HDR हा इफेक्ट डाउनलोड करून तुम्हाला याचे ड्युरेशन पूर्ण करून याचे फुल टू स्क्रीन करून तर फायनल आपला व्हिडिओ झालेला आहे. मित्रांनो, आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. थँक्यू.